आपल्या महाराष्ट्राने प्रत्येक समाजात एक संत दिला आणि परमात्म्याच्या कृपेने तो निर्माण झाला। संत गोरोबा काका कुंभारांच्या बाबतीत चिखल तुडवता तुडवता बाळ पायाखाली आलं, हाडा मासाचा चिखल झाला, रक्त वाहिलं तरी गोरोबा काका त्याच्या नावात दंग होते। मग त्यांच्या पत्नीने येऊन ते बघितलं, मग त्यानंतर पश्चाताप वगैरे झाला। मग गोरोबा काकांचं बाळ नंतर ते बाळ देवानं दिलं खरं म्हणजे